नमस्कार, मस्त मराठी किचनमध्ये तुमचं सर्वांचं आज स्वागत आहे। तर आज आपण भाकरवडी बनवणार आहे आणि ते पण एकदम सोप्या पद्धतीत तुम्हाला मी दाखवणार आहे। ही अशी मस्तपैकी भाकरवडी कशी बनवायची। तर चला आता बघूया या सर्व बनवायला काय काय साहित्य लागते। मस्त मराठी किचनमध्ये आज आपण भाकरवडी बनवणार आहे। तर त्यासाठी मी ते 1 चमचा ओवा घेतलाय, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा हळद, 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा बडीशेप, इथे 1/4 टीस्पून मी हिंग घेतले आहे आणि इथे 1 चमचा लाल मिरची पावडर आणि इकडे बघा मी 1 चमचा धने घेतले, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा इथे सफेद तीळ घेतलेत आणि मी इथे 1 वाटी हे सुकं खोबरं घेतलं आहे आणि असं त्याला बारीक किसून घेतलं आहे। तर आता इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये मी सगळ्यात पहिले सुकं खोबरं टाकून घेते। तर इथे हे बघा मी सुकं खोबरं टाकून आता त्यामध्ये मी 1 चमचा धने टाकते, 1 चमचा जिरं, 1 चमचा तीळ, आता त्यामध्ये मी 1 चमचा साखर पण टाकते, 1 चमचा हळद, 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा बडीशेप, थोडंसं हिंग टाकलं आहे, गरम मसाला, लाल मिरची पावडर आणि इथे ओवा टाकते मी त्याच्यामध्ये। आता हे सर्वाला आपल्याला एकदम मिक्सरला लावून घ्यायचं आहे। आता हे बघा त्यांना मी मिक्सरला लावून घेतलं आहे आणि थोडं त्याला अक्कच ठेवलं आहे मी, एकदम बारीक त्याची पावडर नाही बनवायची आपल्याला। 1 वाटी मैदा घेतला आहे आणि आता मी त्यात हे 2 चमचे बेसन टाकणार आहे। बेसन टाकल्यामुळे ती चव पण चांगली येते आणि थोडं असं पीठ पण आपलं व्यवस्थित बनतं, व्यवस्थित एकटं येतं। आता इथे हे बघा बेसन आणि मैदा मी व्यवस्थित मिक्स करून घेते। आता त्यामध्ये मी अर्धा चमचा ओवा टाकते, आता त्यात मी पाव चमचा मीठ टाकते, आता त्यामध्ये मी पाव चमचा हिंग टाकते आणि आता त्याला मी परत मिक्स करून घेणार आहे। आता इथे हे बघा मी एक वाटी तेल घेतलं आहे आणि त्याला असं हलकंसं गरम करून घेतलं आहे। त्याच्यामधले मी आता याच्यामध्ये 4 चमचे तेल टाकणार आहे गरम तेल टाकल्यामुळे आपली भाकरवडी एकदम खुसखुशीत होते। तर तुम्ही पण याच्यामध्ये गरम तेलाचाच वापर करा आणि आता हे बघा ह्याला मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते। आपल्याला पहिला याच्यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा आहे। ज्यावेळी आपण या पिठाला व्यवस्थित तेल लावून घेणार तेव्हाच आपली भाकरवडी व्यवस्थित खुसखुशीत होणार। आता तुम्ही बघू शकता मी या पिठाला व्यवस्थित तेल लावून घेते। ज्यावेळी आपण या पिठाला व्यवस्थित तेल लावून घेणार त्याच वेळी आपली भाकरवडी एकदम खुसखुशीत होणार। आता तुम्ही बघू शकता हे बघा आपलं पीठ असं लाडू बनायला सुरुवात झाली आहे, म्हणजे आपल्या पिठाला व्यवस्थित तेल लागलं आहे। तर आपल्याला इथे कोमट पाण्याचा वापर करायचा आहे पीठ मळण्यासाठी। त्यासाठी मी इथे 1 ग्लास कोमट पाणी घेतलं आहे। तर आपल्याला इथे थोडं थोडं पाण्याचा वापर करून पीठ मळून घ्यायचं आहे। आता तुम्ही बघू शकता आपलं पीठ व्यवस्थित मळून झालं आहे। आता त्याला मी 1 चमचा तेल लावणार आहे। आता तुम्ही बघू शकता आपले इथे पीठ व्यवस्थित मळून झाले आहेत। आता याला मी 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून देणार आहे। मी ही चिंच घेतली होती आणि त्यांना मी पहिला गरम पाण्यात टाकून ठेवलं होतं आणि त्याचा हा पल्प काढून घेतला आहे मी। आता हे बघा 10 मिनिटं पूर्ण झाली आहेत। आता याचे मी छोटे छोटे पेढे बनवून घेणार आहे। माझे इथे हे 6 पेढे बनवून तयार आहेत। आता इथे मी सुका मैदा टाकला आहे आणि त्यावरती मी हा पेढा ठेवला आहे आणि त्याला आता लाटून घेणार आहे। तर इथे जे आपण मगाशी पाणी बनवून घेतलं होतं ते लावून घेणार आहे एका ब्रशच्या मदतीने। आता मी हा जो मसाला बनवून घेतला होता मिक्सरमधून आणि त्याला मी आता या चपातीवरती टाकून घेणार आहे। हे बघा आपल्याला असा हा पूर्ण मसाला लावून घ्यायचा आहे। आता तुम्ही बघू शकता मी माझ्या चपातीला पूर्ण मसाला हा लावून घेतला आहे, फिरवून घेणार आहे। आपला मसाला त्याला व्यवस्थित चिकटला पाहिजे म्हणून। आता आपल्याला त्याला एका साईडून असं टाईट रोल बांधायचं आहे। जसं मी करते तसंच तुम्ही पण करून घ्या। आपल्याला एकदम त्याला टाईट बांधत जायचं आहे।
हे बघा, त्याला आपल्याला असा टाईट रोल असा बनवून घ्यायचा आहे. आता हे बघा, त्याला मी आता एकदा हाताने पण असं व्यवस्थित रोल करून घेणार आहे. आता हे साईडचं कॉर्नर आहे ते आपल्याला कट करायचं आहे. दोन्ही साईडचे कॉर्नर्स मी याला कट करून घेतलेत. आता आपल्याला याला अर्धा इंचाच्या भाकरवड्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता आपली भाकरवडी व्यवस्थित कट झाली आहे. हे बघा, असं दुसरी पण मी करून घेतली आहे. आता हे बघा, आपण जेव्हा त्याला कट करून घेतो तेव्हा असं हलकंसं त्याला दाबवून घ्यायचं आहे. आपल्याला एका अंगठ्याने असं प्रेस करायचं आहे. तसंच आपल्याला सर्व आपण भाकरवड्या ज्या कट करून घेतल्या होत्या त्यांना सगळ्यांना आपल्याला असंच प्रेस करून घ्यायचं आहे. आता दुसरी पण मी अशीच एक चपाती बनवून घेणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकता माझी चपाती तयार आहे आणि त्यावरती मी आता हे चिंचाचं पाणी लावून घेणार आहे. परत आता मी त्यावरती हा आपला मसाला लावून घेणार आहे. मसाला आपल्याला खूप लावायचा आहे. बघू शकता तुम्ही मी इथे पूर्ण मसाला लावून घेतला आहे आणि त्याच्यावरती मी आता एक वेळा असं लाटणीने असं फिरवून घेणार आहे, कारण की आपला मसाला चपातीला व्यवस्थित चिटकून राहायला पाहिजे म्हणून. तर आपल्याला त्याला व्यवस्थित असं टाईट रोल बनवून घ्यायचं आहे. आता मी त्याचे कॉर्नर कट करून घेणार. आता त्याला मी अर्धा इंच असं कट करून घेणार आहे आणि त्याला असं हलका आपण अंगठ्याने का प्रेस करायचं आहे. तसंच मी आता हे सर्व भाकरवड्या बनवून घेणार आहे. बघू शकता मी इथे तेल तापत ठेवलं आहे. तुम्ही बघू शकता माझं तेल गरम झालं आहे आणि त्यात मी आता ही भाकरवडी सोडणार आहे. आपल्याला याला स्लो गॅसवरतीच तळून घ्यायचं आहे. मी याला स्लो गॅसवरतीच भाजून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी भाकरवडींना परतून घेणार आहे. भाकरवडीला आपल्याला स्लो गॅसवरतीच तळायचं आहे, कारण की ती खुसखुशीत झाली पाहिजे म्हणून. बघा, आपली भाकरवडी तयार आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यांना पण मी काढून घेते.